जास्तीत जास्त अत्यावश्यक सेवेत माथाडी कामगार काम करत असताना सरकार अत्यावश्यक सेवेत समावेश करत नसल्याने माथाडी कामगारांनी तीव्र नाराजी व्यक्त करत आंदोलन आणि संप केले आहेत। तरी देखील न्याय मिळत नसल्याने माथाडी कामगारांनी राज्यपालांचा दरवाजा ठोठावला। परंतु अनेक छोट्या छोट्या मागण्यांसाठी राज्यपालांकडे जावे लागत असेल तर सरकारचा काय उपयोग, असा सवाल माथाडी कामगार करत आहेत। त्यामुळे राज्यपालांच्या शिफारसीचा आधार माथाडी कामगारांना न्याय देईल अशी आशा त्यांना वाटत आहे। माथाडी कामगार अन्य घटकांच्या अत्यावश्यक सेवेत समावेश करा, त्यांना रेल्वे बस व एसटीने प्रवास करण्याची परवानगी द्या, तसेच कामगारांना विशेष विमा संरक्षण कवच लागू करा। या मागणीसाठी माथाडी नेते नरेंद्र पाटील यांनी राज्यपालांना निवेदन दिले आहे। या मागणीकडे महाराष्ट्र शासनाचे लक्ष वेधण्यासाठी तसेच शासनाला शिफारस करण्याकरिता महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना राजभवनात भेटून निवेदन देण्यात आल्याचे नरेंद्र पाटील यांनी सांगितले। यावेळी शिष्टमंडळात माथाडी कामगार नेते नरेंद्र पाटील, अध्यक्ष एकनाथ शिंदे, संयुक्त सरचिटणीस चंद्रकांत पाटील, रविकांत पाटील, जनसंपर्क अधिकारी पोपटराव देशमुख हे उपस्थित होते। लॉकडाऊनच्या पहिल्या व दुसऱ्या टप्प्यापासून माथाडी कामगार व अन्य घटक जीव मुठीत घेऊन काम करत आहेत। अन्नधान्य, मसाले, कांदा, बटाटा, भाजीपाला, फळे व गॅस सिलेंडर या जीवनावश्यक वस्तूंच्या मालाची तसेच खत खाद्य मालाची चढ उताराची कामे करत आहेत। त्यांच्या न्याय प्रश्नांची अनेक निवेदने राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व संबंधित मंत्री महोदयांना सादर केली। लाक्षणिक संप केला। रेल्वे स्टेशनसमोर महाराष्ट्र व कामगार दिन आणि माथाडी कामगार न्याय हक्क सप्ताह साजरा केला, तरी देखील घेतली न गेल्याने राज्यपालांना भेटून निवेदन दिल्याचे नरेंद्र पाटील यांनी सांगितले। ब्युरो रिपोर्ट, APMC न्यूज।